बऱ्याच स्टुडंटना हे माहिती नसतं की 3C लीव्ह असते UK मध्ये. हे मला पण माहित नव्हतं. शॅम मॅरेजेस म्हणजे विजासाठी लग्न करणं. COS ची फी असते तो पण तुम्ही एम्प्लॉईकडनं नाही घेऊ शकत अंडर द इमिग्रेशन रूल्स. तुम्ही जर 40 तास काम करत असाल आठवड्यातले तर म्हणजे तुम्ही डेफिनेटली अभ्यास करत नाही आहात, तुम्ही कॉलेजला जातच नाही आहात. मनात एक हाक, दूर देशाच्या स्वप्नांची वाट. इथे मातीची ऊब, तिथे आकाशाची झेप, इथे जग पाहण्याची आस आणि तिथे जग जिंकण्याचा ध्यास. नमस्कार, मी आर्यन ताजिता वाडके. गेले 4.5-5 वर्ष मी लंडन येथे स्थायिक आहे. तसं मागच्या एपिसोडला सांगितलेलं की तरुणांसाठी काहीतरी करायचं, तरुणांचे प्रश्न मांडायचे, यासाठी मी हा प्रयत्न, माझा प्रवास सुरू केला आहे. आज जगभरात बरेच जण मराठीसाठी काहीतरी करतात, मराठी भाषेसाठी, आपल्या मातृभूमीसाठी काहीतरी प्रयत्न करत आहेत. त्याचाच एक खारीचा वाटा म्हणून मी माझा प्रवास सुरू केला आहे. सध्या UK हॉट टॉपिक असलेला म्हणजे इमिग्रेशन आणि त्याचे बदलणारे नियम. तर त्याच्यासाठी आज आपल्या ज्या गेस्ट आहेत त्या सुजाताजी जोशी यांच्याबद्दल सांगायचं झालं तर त्या लेग्युमलेक्स सॉलिसिटर्स याचे संचालिका आहे. त्यांचं तसं शिक्षण मुंबईचं आहे, त्यामुळे त्यांच्याकडं जागतिक दृष्टिकोन आणि स्थानिक लेवलची सगळी माहिती याच्या एक्सपर्टीज घेऊन त्या आज आपल्याकडे येत आहेत. ज्यावेळी त्यांच्याबद्दल मी रिसर्च करत होतो त्यावेळी असं वाटलं की हा चेहरा कुठेतरी पाहिला आहे. बघते तर काय, बॅरिस्टर, 3.5 यांच्यासारख्या अनेक फेमस मूवीज, सिरियल्स, नाटक यांच्या माध्यमातून त्यांनी मराठी इंडस्ट्रीमध्ये आपलं खूप मोठं नाव केलं आणि त्या लोकांच्या समोर आले आहेत. आज मी खूप एक्साइटेड आहे त्यांच्यासोबत इमिग्रेशन आणि लॉ याच्याबद्दल डिस्कशन करण्यासाठी. चला तर मग आपण वेळ न घालवता आपला एपिसोड सुरू करू. कशा आहात आणि कसं वाटतंय? मस्त वाटतंय, रिलॅक्स्ड वाटतंय. तुमचा सेटअप वगैरे पण खूप छान आहे आणि कल्पना खूप चांगली आहे. सुरू करायचं ते मला सुद्धा तुमचे आभार मानायचे आहेत. इतक्या कमी शॉर्ट नोटीसवर तुम्ही आला आणि तर कुठेतरी मी हे जे डोक्यात घेतले की विद्यार्थ्यांसाठी काहीतरी आपल्याला करायचं आहे. सुरू करायचे ना, मला तुमचा प्रवास किंवा तुमची जर्नी, तुमचं बॅकग्राऊंड हे थोडं जाणून घ्यायला आवडेल. मी बॉर्न अँड ब्रॉट अप इन मुंबई आहे. मला कायम लॉ हे माझं प्रेम होतं. आय टू ऑलवेज लव्ह द सब्जेक्ट. आणि मुंबईत असताना मी नाटकात काम करायचे आणि सिरियल आणि टेलिव्हिजन वरती काम करायचे. सो ते करता करता मी माझं BSc पूर्ण केलं झुऑलॉजीमध्ये आणि मग लॉ केलं. पण त्या पॉईंटला लॉ वॉज समथिंग आय लव्ह डुईंग ॲज अ साईड थिंग आणि माझा मेन फोकस अभिनयावर होता. अरे वा. आणि मग मी लग्न होऊन UKला आले आणि इथे आल्यावरती फोकस थोडासा चेंज केला. अँड देन मी इथे क्वालिफाय झाले ॲज अ सॉलिसिटर आणि आय बीन प्रॅक्टिसिंग UK इमिग्रेशन आता 9 वर्ष झाली मला UKमध्ये. त्यातच एक रिगार्डिंग छोटासा प्रश्न आहे. समजा एखादा लॉयर आहे की जो इंडियामध्ये त्याने प्रॅक्टिस करायला लागला किंवा त्याचं इंडियन लॉयरिंगमध्ये त्याचं एज्युकेशन झालं थोडक्यात, तर त्याला जर इथं यायचं असेल तर त्यासाठी काय एक्झाम वगैरे कसं काय असते थोडक्यात? एक सॉलिसिटर म्हणून क्वालिफाय करायचं असेल तर 2 टाईपच्या एक्झाम्स असतात. एक आय विल कॉल इट लेवल 1. सो इट्स अ क्वालिफाईंग एक्झाम विच इज बेसिकली मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स असतात आणि म्हणजे भरपूर असतात. मल्टिपल चॉईस खूप सिम्पल साऊंड करेल पण इट्स अ व्हेरी डिफिकल्ट एक्झाम टू पास. देन यू हॅव टू गिव्ह द नेक्स्ट स्टेज ऑफ द एक्झाम आणि क्वालिफाईंग एक्झाम दिल्यावर यू कॅन डिरेक्टली क्वालिफाय ॲज अ सॉलिसिटर. सो बिकॉज आपण कॉमनवेल्थचा भाग आहोत आणि आपला लॉ बेसिकली ह्याच लोकांनी बनवला आहे. सो इट्स व्हेरी सिमिलर. तर त्यामुळे इट्स लाईक डुईंग युअर एंटायर लॉ डिग्री ऑल ओव्हर अगेन, crushed into 1 year. So very difficult पण achievable. आणि the good thing is Indian qualified law students ना इथे ट्रेनिंग कॉन्ट्रॅक्ट्स वगैरे करायला लागत नाहीत इफ यू आर ऑन द बार काउन्सिल इन इंडिया, रजिस्टर्ड विथ द बार काउन्सिल इन इंडिया. ओके. म्हणजे एखाद्याला जर एखादा लॉयर आहे की ज्याला UKला यायचं आहे त्यासाठी मला वाटतं एक सफिशियंट इन्फॉर्मेशन आहे की कशा पद्धतीने त्याने स्वतःला नॉलेज घ्यायला सुरू केलं पाहिजे. जर त्यांना सॉलिसिटर व्हायचं असेल तर, बॅरिस्टर व्हायचं असेल तर देर इज अ डिफरंट वे. यू हॅव टू हॅव अ प्युपलेज. आता ज्यावेळी मी UKला यायचं ठरवलं त्यावेळी असं होतं की मला एवढंच सांगितलेलं की 2 वर्ष आहेत तुझ्याकडं, त्यात तुला जॉब मिळत नाही काय, स्पॉन्सर्ड जॉब शोधायचा. पण ॲक्च्युली मला स्पॉन्सर्ड जॉब वगैरे काहीच माहीत नव्हतं. मग त्यापासून आपण सुरुवात करूया की व्हॉट इज स्पॉन्सरशिप किंवा एखादा विद्यार्थी येतो त्याला ह्याबद्दल काय काय माहिती असलं पाहिजे हे जाणून घ्यायला आवडेल. ऑब्व्हियसली विद्यार्थी म्हणून तुम्ही इथे आल्यावरती तुमचे आता किती 3 वर्षाचे कोर्स असतात, कधी 1 वर्षाचा मास्टर्स असतो. तर त्याच्यानंतर आत्तापर्यंत तरी ते 2 वर्षाचा ग्रॅज्युएट विजा देत होते, जेणेकरून स्टुडंट्सना 2 वर्ष कुठेही काम करता येतं जिथे स्पॉन्सरशिप वगैरे काहीच लागत नाही. आता त्यांनी तो 1.5 वर्ष केला आहे. स्टार्टिंग विथ स्पॉन्सरशिप इज परमिशन सॉर्ट ऑफ. सो तुम्हाला जॉब तर
ऑफर होतील भरपूर, पण त्या जॉब बरोबर तुमचा विजा जर प्रोसेस करत असतील तर इट वुड बी अ स्पॉन्सरशिप अंडर द विजा रूल्स. आणि द मोस्ट कॉमन वन इज द स्किल्ड वर्कर दॅट द स्टुडंट्स गो फॉर आफ्टर आयदर त्यांच्या स्टुडंट विजा नंतर किंवा त्यांच्या ग्रॅज्युएट विजा नंतर. बेसिकली फाइंडिंग अ जॉब आणि फाइंडिंग एन एम्प्लॉयर जो तुम्हाला स्पॉन्सर करायला तयार असेल, हा माझ्या मते बऱ्याच स्टुडंट्ससाठी थोडासा डिफिकल्ट गोष्ट असते. बरोबर, राईट. म्हणजे जर तुमचं PSW मधून तुम्हाला एखादा जॉब मिळाला, त्यानंतर जर तुम्हाला UK राहायचं असेल तर त्यासाठी थोडक्यात तुम्हाला स्पॉन्सरशिप लागते. हो, म्हणजे तुम्ही डायरेक्ट स्टुडंट नंतर पण स्पॉन्सरशिप करू शकता. ग्रॅज्युएट विजा किंवा PSW, पूर्वी त्याला PSW म्हणायचे. बरोबर. सो ग्रॅज्युएट विजा करणं मॅन्डेटरी नाहीये, पण बरेच एम्प्लॉयर्स जेव्हा तुम्ही अप्रोच होतात, एक तर ते स्टुडंटला चान्स देत आहेत. म्हणजे आय विल टॉक अबाउट जे खरोखर अगदीच यंग एजमध्ये स्टुडंट म्हणून इथे आलेत. बरेच लोक काही वर्ष एक्सपिरियन्स घेऊन मास्टर्स करायला येतात, सो त्यांचं वेगळं असतं. नवीन नवीन जॉब देत आहेत, सो एम्प्लॉयर्स थोडेसे ॲडमंट असतात की तुम्ही 1 वर्षभर माझ्याकडे काम करा, मला बघू दे तुम्ही कसं परफॉर्म करता आणि मग मी स्पॉन्सर करेन. सो ह्यानी ती प्रोसेस अजून डिले होते. किंवा कधी कधी एम्प्लॉयर्स म्हणतात मला त्या भानगडीतच नाही पडायचं, मला स्पॉन्सरशिप वगैरे नाही करायचं, 2 वर्षाचा विजा आहे, तू 2 वर्ष जॉब कर. पण मग तो जॉब खूप चांगला केला आणि यू परफॉर्म व्हेरी वेल, तर मग एम्प्लॉईज इन्क्लाइन होतात की वी वॉन्ट टू रिटेन दिस पर्सन. बरोबर, एक्झॅक्टली. आता त्याच्यावरूनच मी आता ग्रॅज्युएट रूट विजाबद्दल बोललात. आता मला वाटतं की बऱ्यापैकी आता जी सगळीजण UKला आल्यात ह्याचं एकच कारण आहे की तुमच्याकडे 2 वर्षाचा विजा मिळतोय. आता त्याबद्दल बरेच अशा मिसकन्सेप्ट किंवा अफवा किंवा कदाचित खरं पण असेल, मला त्याबद्दल जास्त कल्पना नाही. आता त्यातलंच एक छोटं उदाहरण म्हणजे ज्यावेळी आपण स्टुडंट असतो त्यावेळी आपल्याला फक्त 20 तास काम करायला अलाउड असते. एखाद्याची हाऊस पूर्ण करायची म्हणून लोक पैशासाठी जास्त काम करतात. मग त्यावेळी असं सांगितलं जातं की ते UKVI नंतर तुम्हाला पकडू शकते आणि त्यामुळे तुमचा ग्रॅज्युएट रूट विजा जो PSW आहे त्याच्यावर काहीतरी एफेक्ट होऊ शकते. यात किती तथ्य आहे आणि जर एखादा अडकला यात तर मग कसं त्याला आपण मदत करू शकतो? तथ्य नक्कीच आहे. स्टुडंट्सना 20 आवर्स काम करणं अलाउड आहे टर्म टाईममध्ये, पण जेव्हा ऑफ टर्म असतं तेव्हा तुम्हाला फुल टाइम काम करणं अलाउड आहे. बरोबर. बऱ्याचदा स्टुडंट्स काय विचार करतात, मी कॅश इन हँड जॉब करतो, सो कोणाला कळणार नाही आणि मी पैसे पण कमवेन आणि अभ्यास पण करेन. आणि काही काही स्टुडंट्सना दोन्ही जमतंही करायला, पण एक तर अभ्यास अफेक्ट होऊ नाही दिला पाहिजे, इज माय फर्स्ट ॲडवाईस. कारण तुमची डिग्री नीटपणे पूर्ण नाही झाली तर ग्रॅज्युएट नाही, स्किल्ड वर्कर नाही, काहीच नाही, तुम्ही इन्व्हेस्ट केलेले सगळे पैसे गेले. पण लेट्स टॉक अबाउट कॅश इन हँड जॉब्स करणं. त्यात पण स्टुडंट्सना असं वाटतं की मी कॅश इन हँड केलं असेल तर पकडण्याचे चान्सेस कमी आहेत, कारण HMRC मध्ये काही रेकॉर्ड नाही आहे. पण आजकाल आय एम सीइंग की होम ऑफिस एन्फोर्समेंट ॲक्शन खूप जास्त घेत आहे. सो इट इज नॉट ओनली अबाउट युअर HMRC रेकॉर्ड. जर होम ऑफिसनी तुम्ही जिथे काम करताय त्या एम्प्लॉयरकडे रेड मारली तर एम्प्लॉयरकडे काही ना काहीतरी हे रेकॉर्ड्स असतातच की कोणाला किती दिले किंवा दर आठवड्याचे तुम्हाला किती द्यायचेत हे भलेही एका कागदावर लिहिलेलं असेल, पण जर तो कागद होम ऑफिसच्या हातात लागला आणि त्यांना कळलं की कॅश इन हँड तुम्हाला एवढे पैसे दिले तरी सुद्धा प्रॉब्लेम्स होतात. ते म्हणू शकतात की तुम्ही जर 40 तास काम करत असाल आठवड्यातले तर म्हणजे तुम्ही डेफिनेटली अभ्यास करत नाही आहात, तुम्ही कॉलेजला जातच नाही आहात टर्म टाईममध्ये. दे कॅन कर्टेल युअर विजा, तर तुमचा विजा कॅन्सल होऊ शकतो. ते तुम्हाला डिटेन करू शकतात आणि ते तुम्हाला डिपोर्ट करू शकतात डिपेंडिंग ऑन द सिव्हिअरिटी ऑफ व्हॉट यू आर डुइंग. म्हणजे थोडक्यात हे खूप रिस्की आहे आणि शक्यतो नाही केलं पाहिजे. डेफिनेटली रिस्की आहे आणि इट्स नॉट वर्थ द रिस्क. म्हणजे मला तो मोह कळू शकतो की तुम्ही इतके पैसे इन्व्हेस्ट करून स्टुडंट विजावर आलायत. म्हणजे नॉट ऑल द स्टुडंट्स कम फ्रॉम व्हेरी रिच फॅमिलीज की म्हणजे काही फरक पडत नाही किती पैसे असतील तरी. मॅक्सिमम आपल्यासारखे लोक असतात जे सगळे सेव्हिंग्स घालून येतात किंवा आई वडील भरपूर सेव्हिंग्स त्यांना देतात ह्याच्यात स्पेंड करायला. सो तो मोह मी समजू शकते की लवकरात लवकर ते कर्ज फेडायचंय. बरोबर. पण काही वर्ष थांबा, नंतर त्या 1.5 वर्षात तुम्ही जेव्हा ग्रॅज्युएट विजावर असाल तेव्हा तुम्ही भरपूर काम करू शकता, तुम्ही 3 जॉब करू शकता तरी नो प्रॉब्लेम. नाही बरोबर आहे. तुम्ही जसा तो आता डिग्रीचा जो मुद्दा मांडला मला वाटते खूप महत्त्वाचा आहे की आता आपण एवढे इथं इन्व्हेस्टमेंट करून येतोय, शिक्षण हा आपला पहिला प्रेफरन्स असला पाहिजे की जे लोक विसरतात. आता मला हे माहिती की एखादा जर पैसे कमवायच्या नादाला लागला तर ठीक आहे, म्हणजे तो एक वेगळा माइंडसेट होतोय, मास होतं की त्याला काय होते. मग त्या बाबतीत असं आलं की बाहेरून असाइनमेंट विकत घेणं आलं किंवा जे काय असेल ते की जे अतिशय चुकीचं आणि मी त्याला खूप म्हणजे निषेध करतोय पर्सनली. मग त्यासाठी आता असं पण मधीच मला एक मैत्रिणीचा फोन आला की तिच्या कुठल्या तरी जवळच्या मैत्रिणीचा विषय राहिला. त्यावेळी परत असं काय तर होतं की तुम्हाला कदाचित मास्टर्स डिग्री मिळत नाही, डिप्लोमा मिळते बहुतेक, किंवा एखादा विद्यार्थी ह्या जर फेलच्या प्रोसेसमध्ये फसला तर त्याचे काय इम्प्लिकेशन किंवा त्यातून आपण कसं बाहेर पडू शकतो कदाचित. ते बऱ्याच बाबतीत इट इज डिपेंडंट ऑन द युनिव्हर्सिटी. सो तुमचं जर एखादं मॉड्यूल राहिलं असेल किंवा 2 मॉड्यूल्स राहिले असतील, तुम्हाला रिसिट करायची वेळ आली तर इट मेनली डिपेंड्स ऑन द युनिव्हर्सिटी. कारण युनिव्हर्सिटी हे बघते की हे कम्प्लीट करण्यासाठी तुम्हाला इथे राहायची गरज आहे का.
तुम्हाला क्लासेस अटेंड करायची गरज आहे का, तुम्हाला काही सबमिशन्स करायची गरज आहे का, तुमचा इथे फिजिकल प्रेझेन्स किती महत्वाचा आहे टू रिसिट. जर तो असेल तर युनिव्हर्सिटी परत एक कॅस असाइन करते फॉर अ सर्टन नंबर ऑफ मंथ्स आणि तुम्हाला चान्स देते. पण अगेन दिस इज डिस्क्रेशनरी विथ द युनिव्हर्सिटी. पण जर तुम्ही काहीतरी भानगडी करून कसं बसं पास होऊन फेल होऊन हे केलं असेल तर युनिव्हर्सिटी रिफ्यूज करते कॅश द्यायला. कारण तेव्हा म्हणतात की तुम्हाला आम्ही चान्स दिलाय, तुम्हाला आम्ही वॉर्निंग्स दिलेत, तुम्ही लेक्चर्स अटेंड नाही केलेत, तुम्ही असाइनमेंट्स वेळेत कम्प्लीट नाही करत आहात, थ्रू आउट द इयर तुम्हाला वॉर्निंग्स मिळालेत आणि आता एंडला तुमचं राहिले आम्ही कॅश नाही देणार. बरोबर, राईट. सो युनिव्हर्सिटीने कॅश नाही दिला तर बेसिकली तुमचा विजा संपला, तुमचा कोर्स पूर्ण नाही झाला म्हणून तुम्हाला ग्रॅज्युएट नाही मिळणार, तुम्हाला स्किल्ड वर्कर सुद्धा नाही मिळणार कारण तुम्ही तुमचा कोर्स पूर्ण नाही केलाय युके मध्ये. बेसिकली तुमच्याकडे एकच मार्ग राहतो टू गो बॅक अँड दॅट इज नॉट समथिंग एनीवन वॉन्ट्स टू डू. कारण तुम्ही तो ग्रॅज्युएट विजाचा टाइम गृहीत धरून इथे आलेले असता की मला तो दीड 2 वर्ष तरी मला नक्की मिळेल इथे काम करायला, काहीतरी मिळेल ॲटलिस्ट. म्हणजे मला वाटतं कुठेतरी टेम्पररी तुम्ही हॅपीनेसच्या नादात भले मग ते पैशाच्या मार्फत असे ना, त्यासाठी तुम्ही तुमचं पुढचं नुकसान करून घ्यायला की जे खूप चुकीचं आहे. ज्यावेळी आपण PSW विजाला अप्लाय करतोय, आता ही सगळी प्रोसेस झाली, आता मी समजा असं पोझिशनला आलो की आता मी अप्लाय करतोय, आता मी माझा पर्सनली स्वतःहून अप्लाय केला. मला असं विचारायचं आहे, फॉर एक्झाम्पल चुकून देव न करून माझ्याकडून काहीतरी चूक झाली असती, मी समजा रिजेक्ट झाला असतं किंवा मला मग ॲप्लिकेशन किंवा अपील करायला लागलं असतं, मग त्या बाबतीत तुमचं ॲज अ सॉलिसिटर म्हणून काय म्हणणं आहे? फॉर एक्झाम्पल 200-400 पाऊंडसाठी मी परत ती रिस्क करायला लागलो की मला एकदा रिजेक्शन समजा मिळालं PSWचं, काय पण असू शकते, म्हणजे एखादं डॉक्युमेंट चुकीचं असू शकते, एखादं मी काहीतरी वर्डिंग चुकीचं वापरू शकते, मग त्या बाबतीत तुमचं पर्सनल मत काय? मी कायम हेच म्हणते की इमिग्रेशन रॉकेट सायन्स नाही आहे. सो आयडियली द रूल्स आर व्हेरी इझी टू फॉलो. तुमचं जर स्ट्रेट फॉरवर्ड केस असेल, तुमचं काही मॉड्यूल राहिलं नाही आहे, तुमचा कोर्स व्यवस्थित कम्प्लीट झाला आहे आणि तुम्हाला तेवढा वेळ आहे की तुम्ही सगळे रूल्स नीटपणे वाचाल, सगळे बॉक्सेस टिक कराल आणि नीटपणे कराल, तर बाय ऑल मीन्स तुम्ही आरामात तुमचं ॲप्लिकेशन स्वतः करू शकता. तुम्हाला लॉयरकडे जाऊन अजून पैसे खर्च करायला हवे असं नाही. पण मी म्हणते जर तुम्हाला थोडासा जरी डाऊट असेल ना की ह्या प्रश्नाचं उत्तर असं देऊ का असं, तर तो त्या क्षणाला विचारा. मी एक उत्तर देऊन टाकतो मग पुढे बघू काय प्रॉब्लेम होईल, तर पुढे बघूचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला खूप जास्त कष्ट पडतात. बरोबर. आणि सगळ्यात कॉमन चूक लोक करतात की माझा आता कोर्स संपला असं गृहीत धरतात आणि अप्लाय करतात. पण देर इज अ प्रोसेस. तुमच्या युनिव्हर्सिटीनी होम ऑफिसला कळवलं पाहिजे की तुमचा कोर्स झालाय, की तुम्ही तो कोर्स सक्सेसफुली पास केलायत आणि तुम्ही एलिजिबल आहात. तर ती घाई केल्यामुळे पण काही लोकांचं रिफ्यूज होतं किंवा डिले होतं आणि 2-1 महिने डिलेमध्ये ते एकदा गेलं ॲप्लिकेशन की तो जो स्ट्रेस असतो 2 महिन्यांचा, इट इज रिअली नॉट वर्थ इट. त्याच्यापेक्षा एक फोन उचला, एक कॉल करा आणि तुम्हाला जर 3-4 प्रश्न विचारायचे असतील मला ॲप्लिकेशन बद्दल तर आय डोंट चार्ज यू आणि आय डोंट टेक यू ऑन ॲज अ क्लायंट, बिकॉज नॉट जस्ट स्टुडंट्स, फॉर एनीबडी, बिकॉज दॅट इज नॉट माय बिझनेस. मी तुमच्यासाठी काम करणार असेल, मी तुमचं ॲप्लिकेशन मी करणार असेल तर मी तुम्हाला चार्ज करेन. पण 2 प्रश्न विचारायचे पैसे नाही घेत आणि खरंच विचारा, कारण पुढचे खूप प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. तुम्ही आत्ता 500 पाऊंडचा विचार करता, पुढे 5000 पाऊंड वाचतात सगळ्या अपील प्रोसेसमध्ये वगैरे. तेच मला वाटतं की खरोखर एखाद्या गोष्टी जर आपण कमी आहे तर त्यावेळी एक्सपर्ट ॲडवाईस घेतलीच पाहिजे. तुमच्याकडे काही उदाहरण किंवा एक्झाम्पल आहे का की एकदम फालतू चूक होती, अडकला PSW स्पेसिफिकली आणि मग तुमच्याकडे? सॅडली भरपूर आहेत, पण द बिगेस्ट मिस्टेक मी बघितली आहे करताना की एका मुलीचा मला फोन आला की मी आत्ता इंडियाला परत आली आहे आणि मी आता डिग्री पास झाले, आता मला इथे अप्लाय करायचं, मी माझ्या मुलीला घेऊन इथे आले कारण इथे काहीतरी काम होतं माझं अर्जंट. सो मी म्हटलं मी ते करून टाकते आणि माझा स्टुडंट विजा झाला एक्सपायर पण मी एलिजिबल आहे. तर मी म्हटलं आय एम सो सॉरी पण तू नाही आहेस आता एलिजिबल, कारण ग्रॅज्युएट विजा हा फक्त UK मध्ये होऊ शकतो. तुम्ही डिग्री संपवून जर आता ती इंडियाची होती पण तुम्ही तुमच्या होम कंट्रीला परत गेलात आणि तिकडनं तुम्ही म्हणाला मी एंट्री क्लिअरन्स अप्लाय करतो, तर यू कॅनॉट. ग्रॅज्युएट विजा हा UK मध्येच अप्लाय होतो. जर तुमचा स्टुडंट विजा व्हॅलिड असेल तर तुम्ही परत इथे या आणि इथनं अप्लाय करा, पण तुम्ही तिथे बसून अप्लाय नाही करू शकत. हे मला पण माहीत नव्हतं. पण ही चूक करतात लोक, कारण काय असतं ना, कधी कधी एखाद्या लग्नाला जायचंय, आता लग्नाचा दिवस आहे तिथे त्यावेळेला पोचायचंच आहे, पण आणि प्रॉब्लेम असा होतो की आधी मी अप्लाय केलं तर वेळेत विजा येणार नाही, मग सगळं डिले होईल. मग विचार करतात की मग तिकडनं करतो, बाकी सगळे विजा तिकडनं होतात, ग्रॅज्युएट नाही होत. आता सगळ्यात मला वाटतं UK स्टुडंट्समध्ये हॉट टॉपिक किंवा ट्रेंडिंग म्हणजे आता सध्या जे गव्हर्नमेंट नियम बदलायला लागले, म्हणजे असं व्हायला लागलं की दर 6 महिन्याला गव्हर्नमेंट एकदा चेंज झालं पण नियम भयानक चेंज व्हायलेत. मग ते असं मी कॅटेगराईज केले थोडक्यात एक 6 पॉईंट्समध्ये. पहिला मी पॉईंट सांगतो आणि मग आपण एक पॉईंट टच करूया. पहिला की सॅलरी थ्रेशोल्ड, डिपेंडंटच्या रिगार्डिंग सगळे जे रूल्स चेंज झाले ते, इंग्लिश रिक्वायरमेंट, आता PSW ड्युरेशन मगाशी तुम्ही जे म्हणला, ऑक्युपेशन लिस्ट आणि ILR.
एक पॉईंट टच करू. पहिला सॅलरी थ्रेशोल्डबद्दल. दोन गोष्टी आहेत. सॅलरी थ्रेशोल्ड आता आय थिंक 41,300 का 700 वन ऑफ द नंबर्स, पण अराउंड 41,000च्या मार्कवरती आता जनरल थ्रेशोल्ड आहे. जेव्हा तुम्ही स्किल्ड वर्कर विजा अप्लाय करता तुम्हाला दोन थ्रेशोल्ड बघायचे आहेत. एक जनरल थ्रेशोल्ड जो सगळ्या स्किल्ड वर्कर्सना अप्लाय होतो, आणि एक तुमचा पर्टिक्युलर जो स्टँडर्ड ऑक्युपेशन कोड असतो त्याचा थ्रेशोल्ड. सो हे दोन्ही तुम्हाला सॅटिस्फाय करायला लागतात फॉर अ स्किल्ड वर्कर विजा. तर त्यांनी जनरल थ्रेशोल्ड ओव्हर द अक्रॉस द बोर्ड सगळ्यांनाच वाढवला आहे, आणि प्रत्येक SOCचे पण थ्रेशोल्ड त्यांनी खूप हाय केलेत. जे पूर्वी अबाउट 37-38,000 होते ते आता 50,000 झालेत तुम्हाला जॉब मिळण्यासाठी. आणि अलॉंग विथ दॅट 180 SOC कोड्स त्यांनी रिमूव्ह करून टाकलेत, विच इज लोअर देन RQF लेवल 6. व्हॉट इज SOC कोड? SOC कोड इज स्टँडर्ड ऑक्युपेशन कोड. इथे प्रत्येक जॉबला एक 4 डिजिट कोड दिलेला असतो. आता 2136 वगैरे हे सगळे IT वाले कोड आहेत, कारण ते सगळ्यात कॉमनली युज्ड आहेत. मग मार्केटिंगसाठी वेगळे कोड आहेत, फायनान्ससाठी वेगळे कोड आहेत. बिफोर जुलै भरपूर कोड्स अवेलेबल होते आणि भरपूर जॉब्स ओपन होते फॉर पीपल, आणि सॅलरी थ्रेशोल्ड्स कमी होते. पण आता 22 जुलै 2025 पासून त्यांनी 180 स्टँडर्ड ऑक्युपेशन कोड्स डिलीट करून टाकलेत ऑलमोस्ट. काही कोड्स अजून आहेत व्हॅलिड अंटिल डिसेंबर ऑफ दिस इयर, पण ते पुढच्या वर्षी जाणार आहेत. सो आता फक्त RQF लेवल 6च्या वरचे जे कोड्स आहेत तेच तुम्ही स्किल्ड वर्करसाठी अप्लाय करू शकता. मग तुम्ही स्टुडंट विजावर असा, ग्रॅज्युएट विजावर असा, प्रोव्हाइडेड तुम्ही स्किल्ड वर्कर विजावर नाही आहात, द न्यू थ्रेशोल्ड्स अप्लाय टू यू. म्हणजे थोडक्यात एखाद्याला जर PSW मधून स्किल्ड वर्करवर कन्वर्ट व्हायचा आहे तर त्याला तो बेसिक सॅलरी जी रिक्वायरमेंट तुम्ही म्हणला 41,700 ती लागू होते. मग ती जर सॅटिस्फाय नाही झाली तर त्याला कंपनी स्पॉन्सर करू शकत नाही. देर आर सर्टन वेज इन विच सॅलरी थ्रेशोल्ड कमी होऊ शकते. लाईक न्यू एंट्रंट रूट आहे. आयदर तुम्ही अंडर द एज ऑफ 26 असलं पाहिजेत वेन यू आर अप्लाइंग. तुम्हाला अप टू 4 years न्यू एंट्रंट लीव्ह अप्लाय करता येते. सो न्यू एंट्रंटसाठी तुम्हाला स्लाइटली लोअर अराउंड 30s मध्ये काहीतरी सॅलरी थ्रेशोल्ड आहे त्याचा जनरल. आणि 70% ऑफ द गोईंग रेट असं न्यू एंट्रंटसाठी आहे. पण ह्याच्यात सगळ्यात मोठी चूक लोक करतात की न्यू एंट्रंट रेट तुम्ही फक्त 4 वर्ष वापरू शकता. त्यात जर तुम्ही 2 वर्ष ग्रॅज्युएट असाल तर उरली फक्त 2 वर्ष. बरोबर. सो पण तरी 2 वर्ष तुम्हाला स्किल्ड वर्कर मिळू शकतं ॲट अ स्लाइटली लोअर रेट, विच इज अपिलिंग टू एम्प्लॉयर्स. कारण जेव्हा एम्प्लॉयर्स स्टुडंटना हायर करतात तेव्हा दे डोंट वॉन्ट टू पे 50 and 60,000 pound सॅलरी टू देम टू स्टार्ट विथ. त्यानंतर नेक्स्ट आहे की डिपेंडंट रूल. आता मला वाटते बरेच जण आता हल्ली बघतोय की नवरा ॲडमिशन घेतोय किंवा बायको ॲडमिशन घेतोय, मग त्याच्यावर ते येतात. मग आता त्याचे काही नियम चेंज झालेत का? म्हणजे एखादं जर कपल आहे की ते आता सध्या ठरवते की आता मला जायचं आहे, किंवा एखादं कपल जे आहे त्यांना तर काय माहिती असलं पाहिजे की आता आपल्या डिपेंडंटचे रूल्स चेंज व्हायला लागले. त्याच्याबद्दल काही रिसेंट गव्हर्नमेंटने चेंज केले किंवा काय अपडेट आहेत का? रिसेंट नाही, 2024 मध्ये गव्हर्नमेंटनी चेंज केले रूल्स फॉर स्टुडंट्स की इन मोस्ट कॅटेगरीज डिपेंडन्स आता अलाउडच नाही आहेत स्टुडंट्सना, अनलेस यू आर डुईंग PhD बाय रिसर्च. आणि स्पेसिफिक सिनारिओजमध्ये इट गोज विदाउट सेइंग स्टुडंटला तुम्ही डिपेंडंट नाही आणलात तर ग्रॅज्युएटमध्ये डिपेंडंट एंटर नाही करू शकत. नंतर ग्रॅज्युएटमध्ये सुद्धा करू शकत नाही, डिरेक्टली स्किल्ड वर्कर. ग्रॅज्युएट विजामध्ये डिपेंडंट तेव्हाच येऊ शकतो जेव्हा तो स्टुडंट विजामध्ये तुमच्याबरोबर आहे. थोडक्यात तुम्ही डिपेंडंट ना स्टुडंट विजावर ना ग्रॅज्युएट विजावर आता सध्या घेऊन येऊ शकताय. राहिला विषय फक्त स्किल्ड वर्करचा. त्यात काही प्रॉब्लेम किंवा नियम चेंज झालेत? देर आर स्पेसिफिक कॅटेगरीज लाईक केअर वर्कर विजाज ज्याच्यावरती डिपेंडन्स अलाउड नाही आहेत फॉर न्यू कमर्स, पण मॅक्सिमम स्किल्ड वर्कर विजाजना तो प्रॉब्लेम नाही आहे. म्हणजे तो त्यात काही विषय नाही, त्यात अलाव करतात. येस, कारण 5 वर्षाचा विजा देत आहेत. यू कॅन एक्सपेक्ट देम टू स्टे अवे फ्रॉम फॅमिली होपफुली. त्यानंतर नेक्स्ट आहे की आता मी मध्ये ऐकलं होतं इंग्लिशची रिक्वायरमेंट खूप स्ट्रिक्ट केल्या. स्ट्रिक्ट केले असं नाही, इट हॅज ऑलवेज बिन स्ट्रिक्ट. B1 लेवल युजली लागते इंग्लिश रिक्वायरमेंटची. आणि आता जे स्टुडंट्स आहेत ते तर सॅटिस्फाय करतात बाय बेसिकली गेटिंग अ डिग्री. नाही, यायच्या आधी तर IELTS असतंच त्यांचं, कारण त्यांना ते अकॅडमिक वालं करायला लागतं विथ SELT रेफरन्स नंबर फॉर UKVR. पण इकडे आल्यानंतर पुढच्या जर्नीसाठी त्यांची डिग्री इज मोर देन इनफ फॉर इंग्लिश लँग्वेज रिक्वायरमेंट ऑल द वे अंटिल अ ब्रिटिश पासपोर्ट. स्टुडंट्सचं तर एक आहे, पण तुम्ही इथे ब्रिटिश सिटिझन किंवा सेटल पीपलचे फॅमिली मेंबर्स म्हणून आलात तर त्यांच्यासाठी पण इंग्लिश लँग्वेज रिक्वायरमेंट्स झाले आहेत आता, जे पूर्वी नव्हते. किंवा आता एखादा डिपेंडंट यायला लागला, जसं आपण मगाशी म्हटलं स्किल्ड वर्करवर, मग त्याला पण ती IELTS द्यावी लागते का? जस्ट डिपेंडंटला ILRच्या स्टेजला IELTS आणि लाईफ इन द UK टेस्ट द्यावी लागते. मग त्याच्या आधी जर यायचं आहे नुसतं तर त्याचा काय नाही, आतापर्यंत तरी त्यांनी ॲज फार एज आय एम अवेअर नाही केलंय, अनलेस आय नीड टू ब्रश अप माय मोस्ट लेटेस्ट रिक्वायरमेंट्स विच इज पॉसिबल. पण आय वोंट बी सरप्राईज जर त्यांनी इंट्रोड्यूस केलं असेल तरी.
मला वाटतं हे बेसिकच आहे की इंग्लिश तर आलंच पाहिजे इफ यू आर कमिंग टू इंग्लिश स्पीकिंग कंट्री. ॲब्सोल्युटली. त्यानंतर आता PSW मगाशी जसं तुम्ही म्हणला की 24 महिन्याचा तो आता 18 महिने व्हायला लागलाय. आता ह्याच्याबद्दल खूप कन्फ्युजन आहे. जी सध्याचे विद्यार्थी आहेत त्यांना की आता आमचं काय होणार किंवा आम्हाला हे लागू होणार का, की आता 2026 पासून जी इंटेक लागतील त्या लोकांनाही लागू होणार. मग त्याच्याबद्दल थोडी क्लॅरिटी. जेव्हा रूल्स इन प्लेस येतात ना तेव्हा द गव्हर्नमेंट इज व्हेरी क्लिअर अबाउट कोणाला कुठले रूल्स अप्लाय करतात. आता मी स्किल्ड वर्करचं एक्झाम्पल देते. 2024 मध्ये सॅलरी चेंजेस झाले. गेल्या 5-6 वर्षात स्किल्ड वर्करमध्ये खूप अप्स अँड डाऊन झालेत. सो आत्ता जर माझ्याकडे कोणी स्किल्ड वर्कर आला तर मला त्याला पहिलं विचारावं लागतं पहिला स्किल्ड वर्कर कधी मिळाला आणि त्याच्यानंतर कंटिन्यू स्किल्ड वर्कर होतं का आणि त्यावेळेला काय रूल्स होते ते त्याला आतापर्यंत अप्लाय करतील. ह्याचं सिम्पल उत्तर द्यायला गेले तर तुम्ही जेव्हा स्टुडंट विजावर इथे आलात तेव्हा तुम्हाला जे रूल्स प्रॉमिस केले गेले होते तेच तुम्हाला अप्लाय होतील. एकदम बॉटम लाईन. ते अचानक असं बदलत नाहीत. जे नवीन येणार आहेत आता रूल्स नवीन झाले की आता ह्या पुढच्या इंटेकपासून जे नवीन येत आहेत त्या सगळ्यांना नवीन रूल्स. ऍक्च्युली हे डिसिजन झाले का की 18 महिन्याचं करायचं की अजून स्टील ते जुलैमध्ये. म्हणजे आता मला वाटतं इथून पुढे येणाऱ्या लोकांनी हे कन्सिडर केलं पाहिजे आता आपल्याला कमी टाइम आहे. हो डेफिनेटली. इथनं पुढे जे येत आहेत त्यांना मोस्ट लाईकली त्यांना 1.5 वर्षाचाच मिळणार आहे. आता मगाशी जसं आपण म्हणला की ते तुम्ही SOC म्हणला किंवा ऑक्युपेशन लिस्ट, मला माहिती आहे दोन्ही सेम आहे काय. मग त्याच्यात पण कसं आहे की तुमचं जर एखादा जॉब रोल असेल तो त्या लिस्टमध्ये असेल तरच तुम्हाला कंपनी किंवा गव्हर्नमेंट स्पॉन्सर करू शकते. मग त्याच्याबद्दल अगदी थोडं बेसिक्सपासून सांगितलं तर. एम्प्लॉयर तुम्हाला फक्त त्या जॉब्सना स्पॉन्सर करू शकतो जे स्किल्ड वर्करच्या स्टँडर्ड ऑक्युपेशन लिस्टवरती आहे. ती लिस्ट कोण ठरवते? ती लिस्ट होम ऑफिस ठरवतं आणि ती होम ऑफिसच्या वेबसाईटवरती अवेलेबल आहे. होम ऑफिसच्या वेबसाईटवरती बरेच टेबल्स आहेत. टेबल 1, 1A, 1AA, 2, 2A, 3A, 4A, वॉट एव्हर, भरपूर टेबल्स आहेत. आणि प्रत्येक टेबलला त्यांनी क्लिअर केलंय की ह्या टेबलमध्ये जे जॉब्स आहेत ते आत्ता स्पॉन्सर होऊ शकतात. ह्या टेबलमधले जे जॉब्स आहेत ते 22 जुलैच्या आधी जे स्किल्ड वर्करवर होते त्यांच्यासाठीच आहेत. किंवा ह्या टेबलमधले जॉब्स आहेत ते फक्त 2024च्या आधी स्किल्ड वर्करवर होते त्यांच्यासाठीच आहेत. आणि प्रत्येक ह्याचे वेगवेगळे सॅलरी कोड्स आहेत. आता काही SOC कोड्स आहेत जे गेले 4-5 वर्ष चालूच आहेत पण थ्रेशोल्ड्स बदलले आहेत, रूल्स बदलले आहेत पण कोड तो आहे. पण त्यांना सॅलरी रिक्वायरमेंट्स वेगवेगळे आहेत त्या लोकांसाठी. जे ऑलरेडी स्किल्ड वर्करवर आहेत आय वुड स्ट्रॉंगली सजेस्ट की तुम्ही लॉयरकडे जाऊन एकदा तुमचे सॅलरी थ्रेशोल्ड 100% कन्फर्म करा. मोस्ट एम्प्लॉयर्सचे सोलिसिटर्स असतात कारण दे डोंट वॉन्ट टू गो इन टू दिस मेस बाय देमसेल्व्स बिकॉज एव्हरी सिच्युएशन इज युनिक. द कोड इज द 4-digit कोड दॅट कम्स विथ अ स्पेसिफिक सॅलरी जी त्यांना भरावी लागते. प्रत्येक कोडला एक सॅलरी ठरलेली असते आणि जनरल थ्रेशोल्ड असतं जे सगळ्यांना अप्लाय करतं. ओके, मगाशी म्हणलं. सो वॉट पीपल नीड टू सॅटिस्फाय इज दे नीड टू सॅटिस्फाय द जनरल थ्रेशोल्ड. जे आता न्यू कमर्सचा आपण विचार करूया जे स्किल्ड वर्करवर कधीच नाही आहेत त्यांना आत्ताची जी जनरल थ्रेशोल्ड आहे ती अप्लाय करेल जाताना. आणि त्याचबरोबर ती त्यांच्या SOC कोडची जी गोईंग रेट असेल सॅलरीचं ते अप्लाय करेल. आता जे गोईंग रेट आहे ते रिड्यूस करण्याचे ऑप्शन्स आहेत. 80%, 90%, 70% डिपेंडिंग ऑन एव्हरी इंडिव्हिज्युअल सिच्युएशन. आणि मग लॉयर तुम्हाला सांगू शकतो की तुम्हाला 70% रेटवरती होऊ शकतं पण जनरल थ्रेशोल्ड कमी नाही होऊ शकत. सो भरपूर वेगवेगळे सिच्युएशन्स आहेत की ज्या हिशोबाने तुम्ही रिक्वायरमेंट सॅटिस्फाय करू शकता. बट द क्रक्स ऑफ इट इज की तुम्ही सॅलरी रिक्वायरमेंट सॅटिस्फाय करायला लागते टू गेट अ स्किल्ड वर्कर जॉब आणि तेच मेन चॅलेंज असतं लोकांसाठी. फॉर एक्झाम्पल धरून चालू आहे, समजा मी आज इंडियामध्ये आणि मी ठरवले की आता मला UKला यायचं आहे. आता तुम्ही जर सांगितलं की हे UKच्या वेबसाईटवर आहे तर मला तुम्ही एक थोडक्यात असं सांगा की मी कशा पद्धतीने चेक करू शकतो. समजा आता माझं बॅचलर्स सिव्हिलमध्ये झाले आणि मी कन्स्ट्रक्शन मॅनेजमेंट ह्या रोलसाठी UKमध्ये ट्राय करतोय तर मला तुम्ही एकदम थोडक्यात सांगा की मी हे कसं चेक करू शकतोय जेणेकरून मी ठरवेन की खरोखर मी UKला आलं पाहिजे का किंवा काही डिफिकल्टीज आहेत. हे तुम्ही स्टुडंट विजा अप्लाय करायच्या आधीपासनं एक गोष्ट माझ्या मते तुमच्यासाठी क्लिअर असली पाहिजे की तुम्हाला UKमध्ये पुढे जाऊन जॉब करायचा आहे का तुम्हाला वेगळे ऑप्शन्स पण बघायचे आहेत. कारण स्किल्ड वर्कर इज नॉट दी ओनली ऑप्शन फॉर स्टुडंट्स. तुम्ही भलेही विजा अप्लाय करायच्या आधी सगळं स्टडी कराल पण आपण आत्ताच बघितलंय जुलैमध्ये जे काय होम ऑफिसनी रूल्स बदलले इट वॉज टोटली अनएक्सपेक्टेड. सो यू माइट प्रिपेअर युअर सेल्फ फॉर अ सर्टन सिनारिओ पण इकडे आल्यावर सगळं बदलू शकतं. इट जस्ट डिपेंड्स की तुम्ही कुठल्या फील्डमध्ये आहात, त्या फील्डमध्ये जॉबचे किती चान्सेस आहेत, तुम्ही काय करिअर पाथ चूज करता. कारण UKमध्ये असं नाहीये की तुम्ही एका सर्टन सब्जेक्टमध्ये ग्रॅज्युएट झालात म्हणजे तुम्हाला त्याच सब्जेक्टमध्ये पुढे करिअर करायला लागतं. ते एक चांगली गोष्ट आहे. सो यू कॅन गेट अ जॉब इन अ डिफरंट फील्ड, यू कॅन गेट एक्सपिरियन्स इन अ डिफरंट फील्ड आणि भलेही तुमचं ग्रॅज्युएशन वेगळं असेल आणि पुढे तुम्ही एक्सपिरियन्स गेन केला तर तुम्ही फील्ड पण बदलू शकता. ILR
त्याच्याबद्दल काय खरोखर काय विषय आहे तो की आता कमी व्हायला लागला 10 वर्षाचा होणार आहे 8 वर्षाचा होणार आहे की 5 वर्षाचा आहे? गव्हर्नमेंट प्रपोज तर करतंय, व्हाईट पेपरमध्ये त्यांनी टाकलंय तरी की आम्हाला 10 years ILR पिरियड करायचा आहे, बट दॅट हॅज नॉट बीन इम्प्लिमेंटेड येट. बरं. त्याच्यावरती डिस्कशन चालू आहेत. द लास्ट टाइम आय चेक्ड की पार्लिमेंटच्या डिस्कशनमध्ये हे क्लिअर झालं की जे ऑलरेडी इथे आहेत हां. ऑन अ रूट टू ILR, जे स्टुडंट विजावर आहेत त्यांना नाही, आणि स्किल्ड वर्कर आहेत जे स्किल्ड वर्करवर ऑलरेडी आहेत त्यांना ILR 5 year पिरियड आहे तो तसाच राहायला पाहिजे. दॅट इज व्हॉट हॅज बीन सेड. ILR पिरियड जरी 10 years केला तरी जे लोक ऑलरेडी इथे रूट टू सेटलमेंटवर आहेत त्यांना ते अफेक्ट नाही झालं पाहिजे. ILRचा हा जो समजा चेंज झाला एक्झॅक्टली नियम की 5-8 वर्ष झाली किंवा 10 वर्ष झाली, तर हा आम्हाला लागू होणार नाही की जे आम्ही आता गेले 4-5 वर्ष इथे राहायला लागलोय, पण ही लागू होणार की इथून पुढे जे परत ऍडमिशन घेतील डिग्रीला येतील त्या प्रोसेसमध्ये त्यांना फक्त लागू होणार. ILRचं तुम्हाला पिरियड लागू होईल की नाही विल डिपेंड ऑन तुमची सिच्युएशन. सो तुम्ही जर स्टुडंट असाल आत्ता आणि त्यांनी आणला ILRचा हा रूल, से तुमचा स्टुडंट विजा संपायच्या आधी आला तर तुम्हाला तो लागू होणार 10 yearsचा. तुम्ही स्किल्ड वर्करवर ऑलरेडी गेलेला असाल, स्किल्ड वर्कर इज अ रूट टू सेटलमेंट, राईट. स्टुडंट विजा इज नॉट अ रूट टू सेटलमेंट, नायदर इज ग्रॅज्युएट. आणि प्रॉब्ली माहिती असेल लोकांना, पण स्टुडंट आणि ग्रॅज्युएट विजावरचा टाइम ILRला काउंट होत नाही. राईट. त्यामुळे तुम्ही ILRला काउंट होणाऱ्या विजा रूटवर असाल, सिम्पल भाषेत सांगायला गेलं तर तुम्हाला चेंज अफेक्ट होणार नाही. पण तुम्ही स्टुडंट असाल आणि तो चेंज इम्प्लिमेंट झाला तर तुम्हाला अफेक्ट होईल, भलेही तुम्ही गेले 4 वर्ष स्टुडंट असाल UK मध्ये. राईट, आय अग्री. बरोबर. म्हणजे आता थोडक्यात मला वाटतं हे आपण बऱ्यापैकी हे सगळे नियम असेल की हे थोडे रिसेंटली चेंज झाले. तुम्हाला अजून कोणता एखादा मुद्दा माझ्याकडून मिस झाला असेल की गव्हर्नमेंटनं काय चेंज केला आहे रिसेंटली जो मुलांना माहीत पाहिजे, असं काय की बऱ्यापैकी आपण कव्हर केलं? नाही, मेनली हेच आहे, बाकी रिसेंटमध्ये नाहीये. बाकी कॅटेगरीज क्लोज केलेत वगैरे ते करतच राहतं गव्हर्नमेंट वन आफ्टर दी अदर. पण आता जुलैचे लेटेस्ट चेंजेस इज मेनली द स्किल्ड वर्कर अँड द ग्रॅज्युएट. बरोबर. त्यानंतर आता सगळ्यात आपण फेमस ऑप्शन बघतोय स्किल्ड वर्करनं, तो म्हणजे सेल्फ स्पॉन्सरशिप. आता ह्याच्याबद्दल मी आपलं फोनवर ज्यावेळी बोलणं झालं त्यावेळी पण मी तुम्हाला सांगितलं की एखादी लिंक्डइनवर मी पोस्ट बघितली की आता मला आकडे एक्झॅक्ट लक्षात नाहीत, पण 3-4 हजार पाऊंडचे तुम्हाला जर 5 क्लायंट असेल तुम्ही स्वतःला सेल्फ स्पॉन्सर करू शकताय, यू डोंट हॅव टू बेग जॉब वगैरे असं काहीतरी होतं. मग त्याच्यात किती तथ्य आहे, किंवा जर मी ठरवलं उद्या की मला सेल्फ स्पॉन्सर स्वतःला करायचं आहे तर कोणत्या लिगल ॲस्पेक्ट मला माहीत पाहिजे किंवा फायनान्शियल ॲस्पेक्ट माहीत पाहिजे, मग त्याच्याबद्दल थोडं तुम्ही सांगा. मी जसं आधी म्हटलं की इमिग्रेशन इज नॉट रॉकेट सायन्स, तुम्ही स्वतः करू शकता, पण आय विल नॉट से दॅट अप्लाइज फॉर सेल्फ स्पॉन्सरशिप, कारण सेल्फ स्पॉन्सरशिप हा कुठला विजा रूट नाही आहे. ओके. ऑनलाईन जाऊन चेक केलं किंवा आजकाल AI वरती सगळे बघत असतात, तर त्याच्यावर तुम्ही जाऊन बघितलं तर सेल्फ स्पॉन्सरशिप कसं करायचं तुम्हाला कळेल. पण सेल्फ स्पॉन्सरशिप विजा असं गव्हर्नमेंट वेबसाईटवर टाकलं तर काही नाहीये. तुम्ही जर बिझनेस ओरिएंटेड असाल, तुमचा गोल जर बिझनेस करणं असेल पुढे, तर मी हे करा म्हणेन. नाव देर आर 2 types ऑफ पीपल. वन की ज्यांना काही करून इथे करायचंय, मग मी बिझनेस करेन, मी काही करेन, मी वाटेल ते करून इथे करेन. आणि अनदर टाईप ऑफ पीपल ज्यांना जे बेबी बिझनेस फॅमिलीजमधनं चालेल, त्यांना ऍक्च्युली बिझनेसच करायचा आहे पण UK मध्ये राहून. राईट. सो द सेल्फ स्पॉन्सरशिप विजा इज वेअर यू आर दी ओनर ऑफ द बिझनेस आणि यू कॅन अप्लाय फॉर अ स्पॉन्सर लायसन्स फॉर द बिझनेस अँड देन यू विल बी द स्किल्ड वर्कर दॅट युअर ओन बिझनेस स्पॉन्सर्स. सो रादर देन दुसऱ्याला जाऊन सांगणं की तुमच्या बिझनेसमध्ये मला स्किल्ड वर्कर विजा द्या, तुम्ही बिझनेसचे ओनर आहात आणि म्हणताय की माझ्या ह्या बिझनेसमध्ये स्किल्ड वर्कर विजा पाहिजे. बरोबर. पण त्याच्यासाठी खूप गोष्टी कराव्या लागतात. मॅक्सिमम स्टुडंट्स माझ्याकडे येतात की माझा आता विजा, ग्रॅज्युएट विजा संपतोय 4 महिन्यात, मला सेल्फ स्पॉन्सरशिप करायचंय. तर म्हणजे होऊ शकतं, आय विल स्टील नॉट से की नाही होऊ शकत, पण माय फोकस इज तो ॲप्लिकेशन स्ट्रॉंग करणं आणि चान्सेस ऑफ सक्सेस हायेस्ट करणं. तुम्ही जर 4 महिने घेऊन माझ्याकडे आलात तर चान्सेस ऑफ सक्सेस कमी असतात, बिकॉज देर इज नो हिस्ट्री ऑफ द कंपनी. पण तुम्ही जर ग्रॅज्युएट विजावर गेल्या गेल्या हे प्लॅनिंग चालू केलं आणि तुमचा बिझनेस जेन्युइन बिझनेस एस्टॅब्लिश केलात तर तो बिझनेस तुम्हाला स्पॉन्सर करू शकतो. पण स्पॉन्सरशिप रूल्समध्ये कुठेही असं लिहिलं नाहीये की बिझनेसचे ओनर तुम्ही नाही असू शकत जो बिझनेस तुम्हाला स्पॉन्सर करतोय. ओके. म्हणजे फॉर एक्झाम्पल समजा मी तुमच्याकडे एखादी माझी बिझनेसची आयडिया घेऊन आलो की जी आता थोडीफार सुरुवात झाली आहे, एक 6-7 महिने झाले आणि माझ्याकडे अजून एक 1.5 वर्ष आहे माझ्या PhDवर, तर माझं ॲप्लिकेशन बऱ्यापैकी स्ट्रॉंग होऊ शकते. तर चान्सेस आहेत स्ट्रॉंग व्हायचे. म्हणजे इट ऑल्सो डिपेंड्स ऑन तुम्ही काय बिझनेस करताय, तो किती जेन्युइन आहे. बरोबर. तो बिझनेस तुम्ही बेसिकली होम ऑफिसला सांगताय की मला ह्या बिझनेसमधनं एक एम्प्लॉई ठेवायचा आहे, होम ऑफिस हे बघणार की तुम्ही तेवढे कमवताय का त्या बिझनेसमध्ये, फायनान्शियल टर्म्स काहीतरी. हा, म्हणजे तुम्ही एम्प्लॉई ठेवणार कसं, तुम्ही अफोर्ड कसं करणार. बरोबर. तुम्हाला जेन्युइनली बिझनेस करावा लागेल जर तुम्हाला सेल्फ स्पॉन्सरशिप करायचं आहे. आणि तो बिझनेस तुम्हाला पुढची 5 वर्ष करावा लागेल तुम्हाला ILR मिळेपर्यंत तरी, बेअर मिनिमम. मी कायम माझ्याकडे येणाऱ्या लोकांना सांगते की नीट विचार करा, कारण तुम्हाला हे 5 वर्ष कंटिन्यू ठेवलं तर फायदा आहे. नाही तर तुम्ही हजारो पाऊंड त्याच्यात घालाल
आणि इव्हेंच्युअली तो बिझनेस चालणार नाही, इव्हेंच्युअली तो बिझनेस बंद पडेल, मग तुमची स्पॉन्सरशिप पण जाईल, बरोबर. सो तुम्हाला काहीच मिळणार नाही मग हातात. राईट. सो सेल्फ स्पॉन्सरशिप फक्त त्या लोकांसाठी माझ्या मते आहे की ज्यांना खरोखर बिझनेस चालवायचा आहे, खरोखर बिझनेस करायचा आहे युकेमध्ये. तुम्हाला प्रॉब्ली भरपूर सोलिसिटर्स, लॉयर्स मिळतील जे सेल्फ स्पॉन्सरशिप म्हणजे असं विकतात की या उद्या या आणि आपण 3 महिन्यात तुमचा करून टाकू पण पुढे काय. हां, तो विचार कोण करत नाही. बरोबर. आता मी तुमची ज्या वेबसाईट बघितली बरेच वेगळ्या प्रकारचे विजा होते की जे मला पण माहिती आहे, चॅरिटी विजा किंवा स्टार्टअप विजा किंवा फॅमिली विजा. मग त्या सगळ्यांपैकी मला एक टॉप 3 तुम्ही विजा सांगा की जे एका स्टुडंटला पॉसिबल आहेत आणि प्रॅक्टिकल आहेत. सगळ्यात कॉमन सांगायला गेलं तर स्किल्ड वर्कर, कारण वास्ट नंबर ऑफ प्रोफेशन्स त्या विजामध्ये कव्हर होतात. बरोबर. बट दी अदर ऑप्शन इज ऑल्सो अ ग्लोबल टॅलेंट विजा. ग्लोबल टॅलेंट म्हणजे आयदर यू हॅव टू बी व्हेरी एक्सेप्शनल इन युअर फील्ड, म्हणजे तुम्ही ऑलरेडी अचीव्ह केलं आहे सक्सेस. जे मी तुम्हाला म्हटलं, काही लोक वर्क एक्सपिरियन्स गेन करून मग मास्टर्स करायला इथे येतात. सो दे आर अबाउट 10 years into their career already. So then you are eligible for that in one way. नाहीतर ॲज अ एक्सेप्शनल प्रॉमिस, जे पूर्वी एक्सेप्शनल प्रॉमिस आणि एक्सेप्शनल टॅलेंट असं 2 वेगवेगळे विजा होते, ते त्यांनी क्लब करून आता ग्लोबल टॅलेंट विजा केलाय. पण तो विजा फक्त स्पेसिफिक फील्डसाठी अवेलेबल आहे. सो इफ यू आर इन द फील्ड ऑफ इंजिनिअरिंग, इन सायन्स, आर्ट्स, ह्या फील्डसाठी फक्त तुम्ही तो विजा करू शकता. बरोबर. Global talent is a good option. Skilled worker is a good option. Self-sponsorship is also an option for people who want to actually run their own business. जर तुमच्याकडे अशी एक आयडिया असेल which is unique, which is scalable in the UK and which is very innovative, तर त्याच्यासाठी त्यांनी इनोव्हेटर फाउंडर विजा इंट्रोड्यूस केला. दॅट हॅज रिप्लेस द स्टार्टअप विजा. सो देर इज नो स्टार्टअप एनिमोर, बट देर इज अन इनोव्हेटर फाउंडर. आता इनोव्हेटर फाउंडर आणि ग्लोबल टॅलेंट ह्या दोन्ही विजाजना तुम्हाला एन्डोर्समेंट लागते फ्रॉम अ स्पेसिफिक एन्डोर्समेंट बॉडी विच इज बीन अपॉइंटेड बाय द होम ऑफिस. बरोबर. पण स्किल्ड वर्कर विजाला तुम्हाला स्पॉन्सरशिप लागते. सो माझ्या मते हे 3 मोस्ट पॉप्युलर कॅटेगरीज आहेत फॉर स्टुडंट्स. बरोबर. आता नेक्स्ट माझा असं क्वेश्चन आहे की एक आपण एक्झाम्पल धरून चालूया. समजा माझी आता डिग्री झाल्या UK आणि माझ्याकडे 2 वर्ष आहेत आणि ह्या पॉईंट ऑफ मला की माझ्याकडे अजून किती विजा ऑप्शन्स अवेलेबल आहेत. आता जसं तुम्ही हे सगळे आपण डिस्कस केले, स्किल्ड वर्कर असू दे किंवा ग्लोबल किंवा स्टार्टअप फॉर एक्झाम्पल. मग 2 वर्ष असताना माझ्याकडे कोणकोणते विजा ऑप्शन्स आहेत आणि तो टाईम 1 वर्षावर आला, 6 महिन्यावर आला आणि 2 महिन्यावर आला. मग ती टाईमला तुम्ही मला सांगता. फॉर एक्झाम्पल आपण सुरू करूया की 2 वर्ष आहेत माझ्याकडे, तर माझ्याकडे कोणकोणते विजा ऑप्शन्स अवेलेबल आहेत. ऑप्शन्स तुम्हाला हे सेम ऑप्शन्स अगदी तुमचा विजा एक्सपायर होईपर्यंत कधी अवेलेबल आहेत. फॉर ग्लोबल टॅलेंट अँड फॉर इनोव्हेटर फाउंडर मी म्हणेन की जरा आधी करावं लागतं, ॲटलीस्ट 4-5 महिने, कारण तुम्हाला एन्डोर्समेंट मिळवावी लागते आणि एन्डोर्समेंट मिळाल्यानंतर तुमचं विजा ॲप्लिकेशन होतं. तेवढ्यात तुमचा विजा एक्सपायर होऊ देणं इज नॉट आयडियल. तुम्हाला दोन्ही एकत्र पण करता येतं, एन्डोर्समेंट आणि हे, पण यू पे मोर फीज फॉर दॅट. पण बाकी कुठलेही विजाज तुम्हाला क्लोज्ड काही नाही आहे. जोपर्यंत तुमचं एक्सपायरी डेट गेलेली नाही आहे तोपर्यंत तुम्हाला भरपूर ऑप्शन्स अवेलेबल आहेत. कारण बऱ्याच स्टुडंटना हे माहिती नसतं की 3C लीव्ह असते युकेमध्ये. सपोज माय विजा इज एक्सपायरिंग टुडे, सो आज मी विजा ॲप्लिकेशन टाकलं, एक्सटेन्शनचं म्हणा किंवा जे आपण FLR बद्दल बोलणार होतो, वॉट एव्हर विजा ॲप्लिकेशन तुम्ही टाकता, त्या ॲप्लिकेशनवरती डिसिजन मिळेपर्यंत युअर लिगल स्टेटस इन द UK इज प्रोटेक्टेड अंडर 3C ऑफ द इमिग्रेशन रूल्स. ओके. सो तुमचा जो आधीचा विजा असतो तो ऑटोमॅटिकली एक्सटेंड होतो अप टू द पॉइंट ऑफ डिसिजन ऑफ द न्यू ॲप्लिकेशन. ओके. बट दॅट इज ओनली देअर इन स्पेसिफिक सिनारिओज अँड द मोस्ट कॉमन बिंग की तुम्ही विजा एक्सपायरीच्या आधी नवीन विजा अप्लाय केलात, नॉट नंतर. बरोबर. म्हणजे असं काय नाही की जरी माझ्याकडे 1 महिना असेल तरी मी प्रयत्न तर सगळे करू शकतो. प्रयत्न सगळे म्हणजे लिगली असे काही इम्प्लिकेशन्स नाही आहेत की आता 1 महिना राहिला तर तू स्पेसिफिक हा विजा अप्लाय करू शकत नाहीस. पुढचे हे प्रश्न आहेत, हे डायरेक्ट पोरांच्यातून जनतेत नाही थेट प्रश्न आहेत थोडक्यात. त्यातला सगळ्यात पहिला कॉमन प्रश्न की मी ब्रिटिश मुलगी किंवा मुलगीसोबत लग्न करते आणि किंवा लग्न करतो आणि मला विजा मिळेल, ह्यात तथ्य आहे काय? तुमचा इथे विजा व्हॅलिड असेल तर तुम्हाला मॅरेजसाठी ॲप्लिकेशन देता येतं, डेट येते आणि मग यू कॅन डू अ सिव्हिल मॅरेज. रिलिजियस मॅरेज मेड इन द UKला इन द लिगल सेक्टर व्हॅल्यू नाही आहे. सो लॉट ऑफ टाइम्स लोकांना वाटतं मी गुरुद्वाऱ्यात, मी देवळात जाऊन लग्न करतो आणि लग्न झालं. पण जरी ते आपण म्हणतो की मान्य केलं की ते खरं लग्न आहे देवासमोर केलेलं, पण इन द लिगल रूट देर इज नो व्हॅल्यू टू दॅट मॅरेज. ओनली अ प्रॉपर रजिस्टर्ड मॅरेज इन द UK इज ऑफ व्हॅल्यू. आणि ते सुद्धा तुम्ही जर व्हॅलिड विजावर असाल तर येस तुम्ही लग्न करू शकता इथे. पण तुमचा जर विजा एक्सपायर झाला तर तुम्हाला होम ऑफिसकडनं परमिशन घ्यावी लागते लग्न करायला. आणि व्हॅलिड विजावर असताना सुद्धा तुम्ही जेव्हा अप्लाय करता टू गेट मॅरिड इन द UK, तेव्हा द रिक्वेस्ट कॅन गो टू द होम ऑफिस की तुमचा हा विजा आहे, दिस पर्सन हॅज सबमिटेड अन ॲप्लिकेशन फॉर मॅरेज. कारण दे वॉन्ट टू इरॅडिकेट शॅम मॅरेजेस. ह्याचा अर्थ काय? सॉरी. शॅम मॅरेजेस म्हणजे विजासाठी लग्न करणं. मग ते कसं कळणार एखाद्या?
सो ऑथॉरिटीला? होम ऑफिसनी ठरवलं तर होम ऑफिस तुम्हाला इंटरव्ह्यू करू शकतं, तुम्हाला आणि तुमच्या पार्टनरला, की हे सुद्धा होऊ शकते वर्स्ट केस. इट डिपेंड, सगळ्यांना नाही करणार. म्हणजे आता तुम्ही इथे प्रॉपर ए क्लास स्टुडंट आहात आणि तुम्ही छान करताय तुमच्या अभ्यासात वगैरे सगळं, अँड यू फाइंड समवन हिअर, यू वॉन्ट टू गेट मॅरिड, नथिंग स्टॉप्स यू फ्रॉम गेटिंग मॅरिड, यू आर लीगल इन द UK. पण फॉर पीपल who might be getting into this as a way to get a visa in the UK. So you get married to a British citizen and then काय तुम्हाला 2.5 वर्षाचा विजा मिळतो लग्न झाल्यावरती. तर ते सिच्युएशन्स होम ऑफिस अवॉइड करण्यासाठी प्रयत्न करतं. आय वोंट से इट इज व्हेरी सक्सेसफुल, बट दे कॅन कॉल यू फॉर एन इंटरव्ह्यू, दे कॅन कॉल यू अँड युअर पार्टनर फॉर एन इंटरव्ह्यू, आणि मग ते तुम्हाला तुमच्या रिलेशनशिप बद्दल सगळे प्रश्न विचारतात A to Z. आणि मोस्ट पीपल फॉल अपार्ट देअर, कारण शॅम मॅरेजेस जे असतात ते जेन्युइन रिलेशनशिप्सवर नसतात. सो एकमेकांबद्दल प्रश्न विचारल्यावरती सापडतात. त्यानंतर आता एक मित्र आहे स्कॉटलंडला असतो, त्यानं मला सांगितलं की आता आम्ही 4-5 जण मिळून एक टेक अवे चालवायला घेणार आहे. ओके. आणि मग आम्ही स्वतःला स्पॉन्सर करू. मग हे खरोखर हाय पॉसिबल? इट डिपेंड्स ऑन कशा टाईपचा टेक अवे. तुम्हाला टेक अवे मध्ये शेफ स्पॉन्सर करायचं असेल तर अवघड आहे. फॉर एक्झाम्पल असं जरा की एखादं एक इंडियन टेक अवे आणि बंद पडले आणि ह्या 4-5 जणांनी थोडेफार पैसे घालून सुरू केलं, करू शकतात त्यांनी? इट इज नॉट अबाउट व्हॉट द बिझनेस इज इट अबाउट तुम्ही रोल कुठला स्पॉन्सर करताय. पूर्वी बिफोर जुलै 2024 तुम्ही जर टेक अवे बिझनेस सुरू करताय आणि तुम्हाला फ्लोअर मॅनेजर हवाय तर तुम्ही हायर करू शकत होतात अंडर स्किल्ड वर्कर, because even though that is under RQF level 6 that was allowed in July. Kind of manager थोडक्यात. हां, a managerial level position. पण आता in a takeaway what position will you offer the skilled worker or offer yourself which will be highly skilled. म्हणजे तुम्ही मार्केटिंग म्हणू शकता, पण मार्केटिंग तुम्ही किती करणार आहात टेकअवेचं, आणि तुम्ही विल यू बी एबल टू अफोर्ड अ सॅलरी ऑफ £55,000 बरोबर फॉर द वर्कर. म्हणजे हे सगळे टर्म्स मला वाटते लक्षात घेतले पाहिजेत असं काहीतरी डिसिजन घ्यायच्या आधी. कारण मला असं वाटतं की आता सध्या सिच्युएशन अशी की मुलं खूप डेस्परेट आहेत कोणत्या पण गोष्टीचे. पण मला इथे UK मध्ये राहायचं आहे, मग आता स्कॅम आले, मग लोकांचे पैसे गेले, आणि विद्यार्थी असल्यामुळे कसं होते की एखाद्याने फसवलं तरी आमच्यात तेवढं धाडच नाही लागेल की बाबा आता आम्ही त्याच्यावर केस करेन, कारण की परत कोणतरी असं प्रॉपर गायडन्स नाही आहे किंवा अशी कोण ऑथॉरिटी नाही आपल्यातली की बाबा काय होत नाही, तू चुकलेलं नाहीस, आपण हे लढू काय असेल ते लिगली. सगळ्यात कॉमन स्कॅम जो स्टुडंट्स बरोबर होतो इज कॉस्ट विकत घेणं. लोक अप्रोच होतात की आम्ही तुम्हाला स्पॉन्सरशिप देऊ, तुम्हीच तुमची सॅलरी भरा आणि तुम्हीच आम्हाला पैसे पण द्या, आणि ते पैसे काही कमी नाही आहेत, 15, 20, 30 हजार पाऊंड्स घेतात लोक. नेक्स्ट क्वेश्चन तोच होता माझा. आणि स्टुडंट्स ऍक्च्युली देतात, विच इज इलिगल, विच इज नॉट परमिटेड ॲज पर द होम ऑफिस रूल्स. इनफॅक्ट तुम्ही जी COS ची फी असते £525 जी एम्प्लॉयरला भरायची असते, किंवा इमिग्रेशन स्किल्स चार्ज असतो जो एम्प्लॉयरला बेअर करायचा असतो, तो पण तुम्ही एम्प्लॉईकडनं नाही घेऊ शकत अंडर द इमिग्रेशन रूल्स. म्हणजे अंडर द रूल्स रादर, नॉट इमिग्रेशन रूल्स, पण जे स्पॉन्सरशिप रूल्स आहेत अंडर दॅट एम्प्लॉयर नाही घेऊ शकत एम्प्लॉईच्या सॅलरीमधनं वगैरे नंतर त्याचे पैसे. पण इमिग्रेशन हेल्थ सरचार्ज आणि विजा फी वगैरे ते रिकवर करू शकतात अंडर द कॉन्ट्रॅक्ट. पण द बिगेस्ट स्कॅम इज COS विकत घेणं, आणि त्याचं डाऊनसाईड सगळ्यात मोठं हे आहे की आज नाही तर उद्या होम ऑफिस त्यांना पकडणार आहे इन सम वे शेप ऑफ फॉर्म. सो बरेचदा लोक विचार करतात की ठीक आहे ना, माझा उद्या विजा एक्सपायर होतोय, मी आत्ता करून टाकतो, 1 वर्षभरासाठी मी फक्त पैसे भरतो आणि मग मी दुसरा जॉब मिळवेन. पण ते वर्षभर तुम्ही ह्या एम्प्लॉयरच्या नावाखाली जेव्हा स्किल्ड वर्करवर आहात, तुम्ही फुल टाइम जॉब दुसऱ्याकडे करू पण शकत नाही, आणि तुम्हाला जॉब मिळतही असेल तरी तुम्ही सिच्युएशनमध्ये त्याच आहात. आणि डेस्परेशनमध्ये लोक असा COS घेतात की ज्याचा त्यांच्या कामाशी काहीच संबंध नाही. तुम्ही एक केअर वर्करचा COS घेऊन बसलायत आणि उद्या तुम्ही म्हणता नाही ऍक्च्युली मी अकाउंटंट आहे, मला अकाउंटंटचा जॉब हवा आहे. आता मग पुढे जाऊन तुम्ही होम ऑफिसला प्रूव्ह कसं कराल की तुम्ही आधी केअर वर्कर होतात, आता अकाउंटंट झालात? बरोबर. सो इतके कॉम्प्लिकेशन्स वाढतात त्यांनी. सो दॅट इज समथिंग आय वुड डेफिनेटली ॲडवाइज अगेन्स्ट. कोणालाही पैसे देऊन COS मिळवू नका. अजून एक छोटा प्रश्न आहे की असं वाटते मुलांना काय की समजा तर माझा विजा संपत आला आहे, मी एखाद्या शॉर्ट कोर्सला ॲडमिशन घेतो आणि काय तर करून जरा माझा स्वतःचा टाइम एक्सटेंड करतो, त्यात तथ्य आहे का किंवा खरोखर काय फायदा होणार आहे? युनिव्हर्सिटी तुम्हाला फक्त ज्या कोर्सेसना CAS देऊ शकते, जसं स्किल्ड वर्करला COS असतं तसं ॲक्सेप्टन्स ऑफ स्टडीजचं CAS असतं युनिव्हर्सिटी कॅश लेटर. सो जेव्हा युनिव्हर्सिटी कॅश लेटर देते तेव्हा तुम्हाला स्टुडंट विजा मिळेल, पण युनिव्हर्सिटी तुम्हाला देणारच नाही कॅश लेटर. सो जेव्हा तुम्हाला असा प्रश्न पडतो ना की मी एखादा कोर्स करतो, दुसरा कोर्स करतो, युनिव्हर्सिटीला अप्रोच व्हा आणि विचारा तुम्ही कॅश लेटर द्याल का. ते देणार नसतील तर तुम्हाला प्रश्नच मिटला ना, तुम्हाला विजा नाही मिळणार आहे. सो तुम्हाला उत्साह संपेल मग त्या मार्गाने जायचा. लास्ट प्रश्न घेतो. एक मित्र आहे माझा, त्याला आता कंपनी सांगितलं की तुला तर आम्ही सध्या तरी स्पॉन्सर करू शकत नाही, पण माहीत नाही, आम्ही ते वर रेज केले आणि वगैरे वगैरे. मग त्यानं काय केलं, FLA साठी अप्लाय केलं,
मग त्याला कळालं की FLRची फीज हाय आहेत वगैरे. मग त्यानं FLRच्या फायनान्शियल एडसाठी अप्लाय केलं की मला एवढं अफोर्ड होत नाही. मग त्याचं ते ॲप्लिकेशन पेंडिंग आहे. म्हणजे परत त्याला एक फॉर एक्झाम्पल 4-5 महिन्याचा टाईम मिळेल. हे तो जे करायला आहे हे कितपत योग्य आहे. आता मला हेच कळत नाही आहे की एम्प्लॉयरला जर द्यायचं आहे तर त्यांनी स्पष्ट सांगावं की आम्ही तुला देणार आहे आणि नाही तर तुला देणार नाही आहे. मग त्याची प्रयत्न मला इतकं मनापासून वाईट वाटतं की तो असं का करला, म्हणजे किंवा त्यानं काय केलं पाहिजे. तर मला कळत नाही की मी पण त्याला काय सांगू. थोडक्यात ही समजा सिच्युएशन आहे तर एखाद्याला तुम्ही कसं गाईड कराल. सॅडली मी ॲटलिस्ट एका आठवड्यातनं 3-4 लोकांशी बोलते की ते मला फोन करून सांगतात की मला FLR करायचं आहे. सो माझा पुढचा प्रश्न असतो कुठल्या बेसिसवर, कारण FLR हा विजा नाही आहे. सो फर्दर लिव्ह टू रिमेनचा शॉर्ट फॉर्म FLR आहे, पण त्याचं बेसिस काय आहे. यू वॉन्ट टू अप्लाय ऑन द बेसिस ऑफ ह्युमन राईट्स, प्रायव्हेट अँड फॅमिली लाईफ इन द UK, कुठल्या बेसिसवर अप्लाय करता तुम्ही. फर्दर लिव्ह टू रिमेन एज अ स्किल्ड वर्कर पण असतं. सो फर्दर लिव्ह टू रिमेन इज जस्ट इट्स अ कन्सेप्ट टू बाय सम एक्स्ट्रा टाईम. सो तुम्ही तो एक्स्ट्रा टाईम तेव्हाच घ्या जेव्हा तुम्हाला गॅरंटी आहे की तुम्हाला पुढे तो वेरी करता येईल इंटू अ स्किल्ड वर्कर. मग ही गॅरंटी असू शकते का. त्याला जर सांगितले कंपनीनं की बघूया म्हणून तुझं, तर ही गॅरंटी असू शकते का FLR ॲप्लिकेशन करण्यासाठी. सो माझ्याकडे जे लोक येतात त्यांना मी एम्प्लॉयरला 4 प्रश्न विचारायला सांगते जेव्हा ते म्हणतात की बघूया. एक तर तुमचा स्पॉन्सर लायसन्स आहे का पहिला. बरोबर. कारण तो नसेल तर मी स्ट्रेट सांगू शकते की 3-4 महिने लागतील तुमचा विजा व्हायला, जर एम्प्लॉयर तयार असेल स्पॉन्सर लायसन्स करायला. तर जर स्पॉन्सर लायसन्स ऑलरेडी असेल तर ते डिले का करतायत. मग त्यांच्याकडे COS नाही आहे का. कारण COS मिळवायला 2 आठवड्यात मिळवू शकतो तुम्हाला प्रायोरिटी मिळाली तर. बरं. सी आय एम नॉट वन ऑफ दोज लॉयर्स जे रँडमली थोडेसे पैसे घेऊन हा चल FLR करून टाकतो तुझा. तसं मला नाही आवडत करायला. माझ्याकडे जे कोण येतात त्यांना मी विचारते तुझा फ्युचरचा प्लॅन काय आहे. FLR इज जस्ट अ स्टेपिंग स्टोन टू युअर फायनल गोल. बरोबर. सो एक तर तुमच्याकडे कन्फर्म जॉब ऑफर आहे पण एम्प्लॉयरकडे लगेच कॉस्ट नाही आहे पण 2 महिन्यात येणार आहे आणि तो 2 महिने तुम्हाला ओव्हरस्टे करायचं नाही आहे तर FLR करा. इट इज पॉसिबल. पण तो FLR तुम्ही वेरी करताय टू अ स्किल्ड वर्कर. कारण काय ना तुम्ही इमिग्रेशन रूल्स फ्रस्ट्रेट करून पण नाही चालत. इव्हेंच्युअली होम ऑफिस FLR बंद करून टाकेल सगळे हे करायला लागले तर. जे लोक माझ्याकडे येतात की मी 2 वर्ष जॉब ट्राय करतोय किंवा करते मला काही नाही मिळालंय पण मला मिळेल अजून 2 महिन्यांनी मिळेल, तर माझं म्हणणं असतं जर तुम्हाला 2 वर्षात नाही मिळालंय तर असेस युअर सेल्फ. स्किल्ड वर्कर जॉब्स तुम्ही परत जाऊन सुद्धा अप्लाय करू शकता आणि परत पण येऊ शकता. आय नो इट इज डिफिकल्ट, पण व्हिजिटर विजावरती येऊन इथे इंटरव्ह्यूज देता येतात आणि तुम्ही 2 वर्ष ह्या देशात राहिलायत. तुम्हाला माहिती आहे की कसं चालतं जॉब मार्केट, कसं करायचं, कुठे अप्लाय करायचं, इंटरव्ह्यूज कसे करायचे. आणि बऱ्याच ठिकाणी पहिले स्टेज ऑफ इंटरव्ह्यूज आर नाव ऑनलाईन. बरोबर. व्हेरी फ्यू पीपल से की पहिल्या इंटरव्ह्यूसाठी तुम्ही या. इट डिपेंड्स ऑन तुमची काय सिच्युएशन आहे त्यावर मी ॲडवाईस करेन FLR करा किंवा नाही. नाव कमिंग टू व्हॉट दे कॉल अ फी वेवर ॲप्लिकेशन. सो फी वेवर ॲप्लिकेशन लोक करतात. ते हे सांगतात होम ऑफिसला की माझ्याकडे पैसे नाही आहेत फीज अफोर्ड करायला. आणि ते खरं आहे की ॲप्लिकेशन बरेच महिने पेंडिंग राहतं. पण ह्या ॲप्लिकेशनचे पुढे काय इम्प्लिकेशन्स आहेत. ह्याच्यानी पण तुम्हाला 6 महिने मिळणार आहेत मॅक्सिमम. परत तुम्ही त्याच सिच्युएशनला येणार आहात, फक्त तुम्ही ती पुढे ढकलताय. राईट. आणि ती पुढे ढकलणं वर्थ इट आहे का. कारण जर अचानक होम ऑफिसचं रिफ्युजल आलं आणि तुम्ही नाही अप्लाय केला विजा, विदिन 10 days करावा लागतो फी वेवर ॲप्लिकेशनचं डिसिजन आल्यावरती. ते नाही केला की तुम्ही झालं ओव्हरस्टेअर. आणि एकदा ओव्हरस्टेअर झालं की तुमचे बरेच इमिग्रेशन पाथवेज बंद झाले. बरोबर. म्हणजे कुठेतरी मला परत तेच वाटते की ॲसेस स्वतःला करणं की एखादी गोष्ट मला जमते किंवा मला जमत नाही आहे हे ॲक्सेप्ट करणं पण खूप महत्त्वाचं आहे. आणि मग वाईट याचं वाटतं की त्या डेस्परेशनच्या नादात कोणतरी मुलांना फसवते. लास्ट क्वेश्चन, असायलम सिकर, सगळ्यात लास्ट ऑप्शन, खरोखर त्याचे काय इम्प्लिकेशन्स आहेत की परत तुम्ही आपल्या भारतात जाऊ शकत नाही. मी कायम हे म्हणते प्लीज असायलम अप्लाय करू नका जर तुमची खरीच तशी सिच्युएशन नसेल तर. इमॅजिन करा जे लोक खरंच त्या इतक्या वाईट परिस्थितीतनं इथे येतात आणि जे डेस्परेशनमध्ये असायलम अप्लाय करतात, तुमचे वायफळ ॲप्लिकेशन्स गेल्यामुळे त्यांचे पण ॲप्लिकेशन्स डिले होतात. म्हणजे एक माणुसकी म्हणून तुमची सिच्युएशन नसेल तर करू नका फॉर शुअर. पण असेल तर 100% करा. की तुम्हाला भीती असेल खरोखर तुमच्या जीवाला की मी परत गेलो तर माझा जीव जाऊ शकतो, ह्या लेवलची भीती असेल किंवा पर्सिक्युशनची भीती असेल बॅक इन युअर होम कंट्री, तर येस असायलम इज अ वे टू प्रोटेक्ट युअर सेल्फ. बऱ्याच लोकांची मी बोलते ज्यांना लॉयर्स असं सांगतात की अरे हा तुला डिटेन केलं ना असायलम करून टाक. दॅट इज नॉट द राईट वे आणि दॅट इज नॉट हाव आय फंक्शन. सो माझ्याकडे तुम्ही कधी आलात तर मी तुम्हाला नॉर्मली कधीच नाही सांगणार की असायलम करून टाका, कारण त्याचे रेपरकशन्स खूप आहेत. बरोबर. तुमचा असायलम क्लेम ग्रांट होणंच डिफिकल्ट आहे. कारण एक तर आपण इंडियाबद्दल बोलूया, आपण मराठी मुलांसाठी पॉडकास्ट करतोय म्हटल्यावर की
फार कमी सिच्युएशन्स असे असतात की जिथे तुमच्या जीवाला इतका धोका असतो की तुम्ही परत जाऊच शकत नाही. 100% मी तर नाहीच म्हणते. परत तुम्ही त्याच सिच्युएशनवर येत आहे. तुम्ही काही महिने इथे कराल, तुम्हाला रिपोर्टिंगला बोलवतील, तुमचे इंटरव्ह्यू घेतील, बरोबर. सगळी ड्यू प्रोसेस होईल आणि इव्हेंच्युअली रिफ्यूज होईल. आणि असायलम क्लेम रिफ्यूज झाला की तुमचे ऑटोमॅटिक पुढचे सगळे ह्युमन राईट्स क्लेम ते सर्टिफाय करून टाकतात. बरोबर. सो मग पुढचं सगळंच पाथ तुम्हाला डिफिकल्टच होतं. सो सोपं होणार नाहीये काही असायलम क्लेम केल्यावरती. आता जसं आपल्या शोचं नाव आहे की द हंट विथ अरिहंत. मग आता तुम्हाला एक प्रश्न विचारायचा की आता तुम्ही अशा लाईफच्या पॉईंटला असाल किंवा करिअरच्या की अजून तुमचे पण काहीतरी स्वप्न असतील, तर व्हॉट आर यू स्टील हंटिंग आणि वाय? ओके. पीस, कामनेस आणि काम. लॉट्स ऑफ वर्क. म्हणजे आय एम नॉट समवन हू शाईज अवे फ्रॉम वर्क. आणि माझं असं आहे की मी एका वेळेला एकच गोष्ट नाही करू शकत. सो मी लॉ करत असेल तर त्याच्याबरोबर माझ्या अजून 4 गोष्टी चालू असतात बिकॉज माय ब्रेन वर्क्स बेटर. बरोबर. सो आय एम ऑलवेज हंटिंग फॉर डिफरंट काइंड्स ऑफ थिंग्स टू डू, डिफरंट काइंड्स ऑफ पीपल टू मीट. आणि कारण मला लोकांना भेटून लोकांशी बोलण्यात खूप इंटरेस्ट आहे. सो आय वुड से आय एम प्रॉब्ली हंटिंग फॉर न्यू पीपल टू मीट अँड टॉक टू. अरे वा, खूप छान. थँक्यू सो मच. अजून एकदा मला वाटतं तुम्ही खरंच हा पॉडकास्ट एखादा येणारा जरी बघत असेल किंवा इथं असलं तरी बघत असेल त्याला हा खूप हेल्पफुल ठरेल. थँक्यू सो मच. थँक्यू व्हेरी मच फॉर हॅव्हिंग मी. इट वॉज फन. मजा आली. होपफुली तुम्ही आत्तापर्यंत हा व्हिडिओ बघितला असेल, तुम्हाला आवडला असेल आणि असेच नवीन विविध विषय घेऊन आपण तुमच्यासमोर येणार आहे. आणि तुम्हाला एखादा आणि कुठला विषय असेल की तुम्हाला वाटते हा कव्हर झाला पाहिजे किंवा याच्यावर माहिती ऐकायला तुम्हाला आवडेल, तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा किंवा आम्हाला ईमेल करून सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.